माईस किचनमध्ये आज तुमचं स्वागत आहे। आज मी तुम्हाला डाळीची आमटी कशी करायची ते दाखवणार आहे। त्यासाठी लागणारं साहित्य: एक मोठा टोमॅटो, 2 मिरच्या, थोडीशी कोथिंबीर आणि खोबरं थोडं। फोडणीसाठी 1 चमचा मोहरी, अर्धा चमचा हिंग, अर्धा चमचा हळद, थोडा कांदा आणि कढीपत्ता आणि चवीपुरते मीठ आणि 1 वाटी तूर डाळ 1 वाटी तूर डाळ परत घालून धुवून घ्यायची। 3 वाटी पाणी घालायचं। 1 टोमॅटो, 2 मिरच्या घालून कुकर लावायचा। मीठ घालायचं आणि हळद आणि थोडी डाळ शिजवायला ठेवायची। खोबरं आणि कोथिंबीर मिक्स करून याच्यात सगळे घालायचे। आल्यावर चांगली उकळी आल्यावर नंतर त्याला फोडणी द्यायची। आता चला आपण फोडणीला देऊया। फोडणीसाठी मी खोबरेल तेल घातलेलं आहे। तेल तापलं की मोहरी, हिंग, कढीपत्ता आणि कांदा फोडणी अशी छान झाली छान अशी तडतडली फोडणी की मी त्याच्यात फोडणी छान तडतडली की मी ही डाळ त्याच्यात घालणार आहे। अशा प्रकारे छानपैकी ही डाळ आपली कोळी मिरचीची तयार झालेली आहे, डाळीची आमटी। तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा की ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली।